नमस्कार, मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट होणारी रेसिपी. चमचमीत, कुरकुरीत आणि अगदी चविष्ट असे लागणारे खमंग सुरणाचे काप. आता सुरणाच्या कापांसाठी लागणारे साहित्य हे बघा. हे सुरण घेतलं आहे मी. असं आपल्याला नेहमी सुरण घेताना असं पांढरं सुरण बघून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला खाज जरा कमी असते. आणि या सुरणाचे अशी साल काढून आपण असे काप बनवून घ्यायचे आहेत. आणि मी हे काप बनवून घेतले आहेत. हा माझा मिक्स मसाला आहे. तांदळाचं पीठ, मीठ, रवा, तळण्यासाठी तेल आणि सुरणामध्ये टाकण्यासाठी आपल्याला हे आगळ. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जे सुरण आहे ना त्याची वरची, हे सुरण त्याची वरची अशी साल काढून स्वच्छ धुवून घेऊन सुरण नंतर आपल्याला हे असे काप बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मी करूनच ठेवले आहेत काप. अशा प्रकारे आपल्याला हे असे मध्यम साईजचे काप बनवून घ्यायचे आहेत. जास्त जाडे नाही, जास्त पातळ नाहीत. हे बघा असे. आणि 3-4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्यांना मी आगळ आणि मीठ लावून ठेवलं होतं अर्धा तास अगोदर. कारण ते लावल्याने काय होतं, छानपैकी ते आगळ आणि मीठ आतमध्ये मुरतं आणि सुरणाला जी खाज असते, जो खाजरेपणा असतो तो त्यातून निघून जातो. आता मी काय करते, ह्यातलं हे जे मिठाचं आणि कोकमाचं जे पाणी आहे, पूर्णपणे आगळाचं पाणी लागलं याला, ते मी आता संपूर्ण गाळून घेते. आता आपल्याला हे सुरणाचे जे काप आहेत तांदळाच्या पिठात आणि रव्यामध्ये आपल्याला हे गोळून छानपैकी फ्राय करायचे आहेत. आता मी हे तांदळाचं पीठ घेते. आपल्याला जास्त जरी तांदळाचं पीठ घेतलं तरी काही फरक पडत नाही, कारण आपल्याला ते ठेवता येतं नंतर. हा रवा आहे, 2 चमचे मी रवा घेते. हा माझा मिक्स मसाला आहे, जो आपला साठवणीत असतो तो मिक्स मसाला आहे. आपल्याला जसं तिखट हवं असेल त्यानुसार आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि व्यवस्थितपणे आपल्याला असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया, हे थोड्या वेळानं आपण व्यवस्थितपणे या तांदळाच्या पिठामध्ये आपण हे गोळवून घेऊया. असे छानपैकी असे दोन्ही बाजूनी दाबून असे आपण तयार करून ठेवूया. म्हणजे काय होतं, तेव्हा आपला गॅसही रिकामी फुकट जात नाही आणि पटापट आपल्याला ते तव्यावर टाकता येतं. हे बघा, आता मी सगळे काप असे छानपैकी त्या पिठामध्ये जो आपण मसाला तयार केला होता त्याच्यामध्ये छानपैकी दोन्ही बाजूनी घोळवून घेतले आहेत. आता आपण हे आपल्याला शॅलो फ्राय करायचे, डीप फ्राय करायचे नाही आहेत. तव्यावर आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण हे कसे तळायचे ते बघूया. आपल्याला सर्वप्रथम हे थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तवा माझा तापला आहे. तवा आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. असे आपण एक एक पीस याच्यामध्ये सोडायचे आहेत. हे बघा, हे आता आपण मध्यम गॅसवरच एका बाजूने फ्राय करायला ठेवले होते. आता 5 मिनटं झाली आहेत. 5 मिनटातच ते शिजले आहेत. आणि आपल्याला मध्यम गॅसवरच ठेवायचे आहेत, कारण काय आहे, मध्यम गॅसवर ठेवल्याने काय होतं, ते आतमध्ये छानपैकी आतमधून शिजून येतात. हे बघा, मी एक साईड आता अशी परतून घेते. हे बघा, आता आपली एक बाजू संपूर्णपणे मी परतून घेतली आणि छान अशी शिजली सुद्धा आहे. कलर पण चेंज झाला आहे बघा, हा ब्राऊन कलर दिसतो आपल्याला. अशाच प्रकारे आपण जी परतून घेतली आहे ती साईड, खालची साईड सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे खरपूस अशी भाजून घ्यायची आहे.
ही बघा आता आपली दुसरी बाजूसुद्धा आपली छान खरपूस भाजून झाली आहे. आता आपल्या या सुरणाच्या कापा अगदी खाण्यासाठी तयार.